बँकेमध्ये आजपासून सेम डे क्लिअरन्स व्यवस्था असेल। अवघ्या काही तासांमध्ये चेक क्लिअर होणार आहे। खात्यामध्ये पुरेशी रक्कम ठेवण्याच्या सूचना सुद्धा बँकांनी दिलेल्या आहेत। चेक जर बाउन्स झाला तर मात्र भुर्दंड बसणार आहे। भारतीय रिझर्व्ह बँकेनं नवी सेम डे क्लिअरन्स व्यवस्था लागू केलेली आहे। त्यामुळे आता बँकेचा चेक ज्या दिवशी बँकेमध्ये भरला जाईल त्याच दिवशी तो वटणार आहे। सध्याच्या चेक व्यवहार व्यवस्थेमध्ये बॅच प्रोसेसिंग होते, मात्र आता बँका चेकचे फोटो आणि MICR डेटा क्लिअरिंग हाऊसला पाठवतात। ही माहिती ड्रॉई बँकेकडे पाठवली जाईल। पुढे काही तासांमध्येच हा चेक वटला जाणार आहे। हे सर्व काम बँक कामकाजाच्या वेळेमध्ये केलं जाईल। मात्र जर पुरेशा रकमेअभावी चेक बाउन्स झाला तर ग्राहकांना चेक बाउन्सचा चार्ज सुद्धा भरावा लागणार आहे।